आयुष्यात लोक लवकर ओळखायला शिका. कदाचित वेळ गेल्यावर ते तुम्हाला समजतील असं नाही व्हायला पाहिजे. ती रात्र भूताची एक भयकथा. पण आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. रात्रीचे 10:30 वाजले होते. तो मोठा मोठा धबधबणारा पाऊस हा येतच होता आणि अचानकच ती रिक्षा त्या बंगल्यासमोर थांबली. तिने तिला पैसे दिले आणि ती आत आली. आतमध्ये येताच ती आश्चर्याने त्या बंगल्याकडे पाहत राहिली. आणि हो, तिने दार ठोठावले आणि बेल वाजवली. आतमधनं साधारण एक 25-26 वर्षाचा मुलगा आला. तो येताच त्याने दार उघडले. हा बोला, तुम्ही कोण? त्याचं नाव निलेश होतं. त्यांनी प्रश्न केला. मी सायली. नाही, मी पेपरामध्ये ही ऍड वाचली होती की इथे एक घर भाड्याने देणं आहे. मला वाटते घर नाही, एक रूम असेल, सायली बोलली. पण निलेश बोलला, तुम्ही कदाचित चुकीची ऍड वाचली असणार, असं इथे काहीच नाहीये. पण सायली बोलली, अहो कसं काही नाहीये, असणारच, तुम्ही माझ्याशी खोटं बोलताय ना? पण निलेश बोलला, मी का खोटं बोलेल? हे बघा, तुम्ही इथून निघून जावा. निलेश बोलला, अहो मी कशी काय निघून जाईल? वेळ बघा. आणि हो, मी आत्ताच माझा रूम सोडलाय. तसंही पेपरामध्ये दिलं होतं की अर्जंट बेसिसवर हवा आहे. तुम्ही वाटल्यास ऍडव्हान्स मध्ये पैसे घ्या, पण मला आता राहू द्या. निलेशने स्पष्ट नकार दिला. पण मुलगी असल्यामुळे आणि आता एवढी रात्र झाल्यामुळे निलेशने तिला ठेवण्याचा निर्णय घेतला. पण निलेशने सांगितले, हे बघा, उद्या सकाळ होताच मी घर मालकाला विचारेल. पण हो, जर त्यांनी नकार दिला तर त्याच क्षणी मी घराबाहेर काढेल. निलेश बोलला, हो नक्की काढा, पण आजची रात्र मला आता राहू द्या. आणि जमलंच घर मालकाने तर होकार दिलेलाच आहे, तर जेवढ्या वेळ आपण एकत्र राहू तेवढं राहूच. निलेश थोडा लाजला आणि तिला तिची खोली दाखवू लागला. सायलीने खोली पाहिली आणि त्यातच तिने निलेशची खोली पाहिली. ए वाव, तुझी खोली किती मस्त आहे यार, प्लीज मला इथे राहू दे. हा हट्ट निलेशला पटत नव्हता. एकतर ती जबरदस्तीने आतमध्ये आली होती, त्यामध्येच तिचे असे वागणे हे तिला पटत नव्हते. निलेश बोलला, ए नाही, असं काही करू नकोस, जा तू तुझ्या खोलीमध्ये. दोघांमध्ये बाचाबाची झाली आणि ती नवीन आलेली मुलगी म्हणजेच सायली हिने निलेशचा हात हा खेचला आणि त्याला त्याच्या खोलीबाहेरून काढले. आणि सायली बोलली, हे बघ, आता मी फ्रेश होते, मला डिस्टर्ब करू नको. असे अचित्र विचित्र वागणे निलेशला आता पटत नव्हते. सायली फ्रेश होऊन खाली आली. घर तर तसं खूपच मोठं आहे, तू कसं काय एवढ्या मोठ्या घरात राहतो? तिने निलेशला प्रश्न केला. निलेश इकडे शांत होता, पण उत्तर देणे भाग्य होते. निलेश बोलला, कसं म्हणजे? कधीतरी घर मालक येऊन जातात, त्यांच्याकडे फार पैसा आहे म्हणून ते इथे जास्त लक्ष देत नाही. मी घराची काळजी घेतो आणि घरातही राहतो. आणि हो, जर आता तू राहिलीस तर तुलाही तेच करावं लागेल. मी एकटं सगळं करणार नाही, निलेश बोलला. पण सायली त्याच्याकडे आता रागात पाहत होती, जणू काही ते त्याला मारणारच आहे. निलेशला आता चिंता सतवत होती. एकतर मुलगी, आणि जर काही चुकीचे आरोप लागले तर? पण सायलीने सांगितले, काय रे, या घरामध्ये आपल्या दोघांशिवाय कोणी आहे का? निलेश बोलला, नाही तर. आणि तू का अशी बोलते? सायलीने सांगितले, जेव्हा मी वॉशरूम मध्ये माझे तोंड धुवत होते, मला असे वाटले की कोणी माझ्या खांद्यावर हात लावले. मी मागे पाहिले तर कोणीच नव्हते.
हे उत्तर ऐकून निलेश देखील शांत झाला. निलेशनी हा विषय बदलला. बरं ते सगळं सोड, तुझे कपडे भिजले असतील ते सुकवून टाक. आणि निलेश तिथून निघून गेला. पण सायलीच्या मनातल्या मनात हसणे चालू होते. इकडे निलेश काही क्षणात हा पुन्हा तिकडे आला आणि त्यांनी पाहिले की सायली ही खाली बसलेली आहे. तिने मेणबत्ती घेऊन त्या मेणबत्तीकडे एकटक पाहत आहे आणि मनातल्या मनात काहीतरी बडबडत आहे. ए, असं का करतेस तू? उठ उठ, निलेश रागात बोलला. सायली फार चिडली. तुम्हाला कसं काय उठवलंस? तुम्हाला उठवायला नको हवं होतंस, सायली बोलली. उठवायला म्हणजे? हे बघ, तू एकतर नवीन आलेली आहेस आणि असं काही करू नकोस प्लीज. निलेश इथे रागवला होता. त्याने ती मेणबत्ती घेतली आणि एका ठिकाणी फेकली. तो तसाच त्याच्या खोलीत गेला. साधारण काही काळ निघून गेला असेल. 1-2 तास झाले असतील. निलेशला ही भूक सतवत होती. म्हणूनच निलेश हा आपल्या किचन मध्ये आला. काही खायला आहे की नाही हे पाहू लागला. पण त्याच्या डोळ्यात देखत तिकडचा तो फ्रीज उघडला गेला. एवढं कमी होतं की काय, तर भांड्या हे आपटू लागल्या. हा आवाज फार जोरजोरात होता. इकडे निलेश बोलत होता, ए, कोण आहे तिकडे? कोण आहे? कोणी आहे का? पण कसलाच आवाज येत नव्हता. फक्त येत होता तो फ्रीजच्या आपटण्याचा आणि भांड्यांच्या पडण्याचा. निलेशच्या डोळ्यात देखत बेसिनचे नळ चालू झाले आणि आता मिक्सर. पण त्याच क्षणी सायली ही धावत धावत खाली आली आणि विचारू लागली, ए, काय चाललंय हे? असं का करते? सायली आता घाबरली होती, पण मनातल्या मनात हसत होती. तिचे हसणे काय होते तिलाच माहित. निलेशची नजर तिकडे गेली आणि निलेश बोलला, हे सगळं काय चालू आहे? तू आल्यापासूनच असं का होतंय? निलेश आणि तिच्यामध्ये भांडण झाले. शेवटी सायली बोललीस, तुला विश्वास नसेल ना तर मी उद्याच जाते, नाही राहत तुझ्यावर. इकडे दोघंही तिथेच बसले होते. सायली वर जायला निघाली आणि निलेशने रागारागात टीव्ही लावली. टीव्ही लावताच त्याला काही दिसले नाही. त्याने टीव्हीचा रिमोट बंद केला, पण त्याच क्षणी टीव्हीतून एक हात आला आणि तो निलेशचा गळा पकडू लागला. निलेश हा जोर जोरात ओरडू लागला, वाचवा, वाचवा मला, कोणी आहे का? कोणी मला वाचवेल का? पण तिकडे फक्त सायली होती. सायलीची नजर ही मागे गेली. तिने हे भयानक दृश्य पाहिले. ती पळत पळत तिकडे आली. तिच्याजवळ काहीच नव्हते. म्हणूनच तिकडे तिने असलेला एक फ्लॉवर पॉट घेतला आणि टीव्हीवर प्रहार केला. टीव्हीची काच फुटली. तो हात आतमध्ये गेला. हे बघून दोघांच्याही अंगावर शहारे आले होते. दोघांनाही घाम फुटला होता. त्याच क्षणी निलेश रडू लागला, मला जायचंय इथून. त्यापेक्षा जास्त सायली रडत होती, मलाही जायचंय, आता मला नाही थांबायचं इकडे. सायली बोलली की काही असो, मी माझी बॅग घेते आणि निघून जाते. पण निलेशने थांबवले. हे बघ, प्लीज प्लीज असं जाऊ नको. हे बघ, तू गेलीस ना तर मी एकटा पडेन. आजची रात्र माझ्यासाठी थांब ना प्लीज. निलेशने खूप विनंती केली. शेवटी सायली बोलली, बर ठीक आहे, पण फक्त आजची रात्र हा. पण निलेशला सायलीचे वागणे काही पटत नव्हते. नेमकी सायलीनेच कसं काय ते मारल्यावर आत केले. सायली येताच ते भांडे कसे काय बंद झाले. निलेशच्या मनात एक वेगळी संशय येत होता. शेवटी दोघं झोपी गेले. निलेशलाही त्या रात्री झोप येत नव्हती. तो त्याच्या खोलीमध्ये होता, पण अचानकच खालून कसल्याचा आवाज येऊ लागला. निलेशला जाग आली. निलेश पटकन खाली गेला
तर त्यांनी पाहिले की सायली एका कपाटाकडे पाहत आहे. ते कपाट अर्ध उघडलेलं होतं. मागून निलेशने आवाज दिला, सायली काय करतेस? पण त्याच क्षणी त्या कपाटातून एका मुलाचं प्रेत पडलं. तो पूर्ण पांढरा पडला होता. निलेशने ते दृश्य पाहिल्याने जोरात ओरडला, अच्छा, तूच ना मारलं ह्यांना? सायली बोलली, हे बघ, मी ह्यांना मारलेलं नाहीये. तू काय पण आरोप माझ्यावर नको लावू. पण सायलीच्या हातामध्ये एक चुरा होता. निलेशने तो पाहिला आणि बोलू लागला, हे काय दिसतंय मला? पण सायली बोलली, अरे हे बघ, हे तर. पण निलेश पळत वरती जाऊ लागला आणि निलेशची नजर न कळ सायलीच्या खोलीमध्ये गेली आणि तिने पाहिले की त्याच्या खोलीमध्ये देखील बेडवर असंच एक मृत शरीर पडून आहे. निलेशचे डोकं चक्रावायला लागले. त्याला समजून गेले की सायली ही एक आत्मा असणार. तो पळत त्यांच्या टेरेसवर गेला. तिच्या पाठीपाठी सायली येत होती. हे बघ, थांब, मी बोलते ना, थांब. अरे ऐकून तर घे, नाहीतर याचे परिणाम वेगळेच होतील. सायलीचे म्हणणे चालूच होते. कळत न कळत ते दोघं टेरेसवर पोचले. पाऊस हा मोठा चालू होता. शेवटी निलेश बोलला, हे बघ, मला सगळं समजतंय. तू यायच्या आधीच सगळं काही व्यवस्थित होतं. तू येतास कसं काय सगळं बदललं? पण सायली बोलली, हे बघ, शेवटचं सांगते, मी काहीच केलेलं नाहीये. तू माझ्यावर भरोसा ठेव. पण तिची बोलण्याची पद्धत ही वेगळी होती. हळूहळू सायली निलेशच्या जवळ येत होती. पण न कळतच त्या सुरीवरनं आता रक्त हे व्हायला चालू झाले होते. निलेशने ते पाहिले. कळत न कळत दोघं एकमेकांकडे पाहू लागले. निलेश हा टेरेसच्या भिंतीवर चढला. तिसऱ्या खोलीवर, म्हणजेच तिसऱ्या माळ्यावर ते टेरेस होते. निलेश त्या भिंतीवर चढला. सायलीची नजर त्याच्यातच होती. सायली त्याला समजायला त्या भिंतीवर चढली आणि निलेश बोलू लागला, लांब हो माझ्यापासनं, लांब हो. सायली बोलली, हे बघ, अजूनही सांगते, समज. इकडे ये, मी तुला सगळं समजेल. इकडे ये निलेश. पण त्याच्या डोळ्यामध्ये काही वेगळंच दिसत होतं. निलेश हा हळूहळू मागे जात होता. सायली बोलत होती, निलेश थांब, निलेश ऐक माझं, निलेश इकडे ये. पण निलेश हळूहळू लांब जात होता. निलेश बोलत होता, तूच मारलेस त्यांना. सायली बोलत होती, निलेश थांब. आणि निलेश शेवटचा बोलला, सायली तूच मारलेस त्यांना, तू एक आत्मा आहेस. आणि त्याचा पाय हा घसरला असे वाटत होते. त्या क्षणी सायली ही त्याचा हात पकडायला पुढे गेली. सायलीने त्याच्या हातामध्ये हात दिला. पण बघतो तर काय, तो हात हा अदृश्य झाला. निलेश हा क्षणभरातच अदृश्य झाला. सायली ही पुढे ढकलली गेली आणि तिसऱ्या माळ्यावरनं ही फेकली गेली, पडली गेली. तिचे डोकं हे जमिनीवर आपटले. ती जोरात ओरडली. आवाज एवढा मोठा होता की आजूबाजूचे काही व्यक्ती हे तिथे जमले आणि बोलू लागले, अरे, या बंगल्याची चावी कोणी उघडली? आणि आता ही तिसरी शिकार तर नाही ना? अरे तिसरी कसली, ही चौथी शिकार. त्यातलाच एक माणूस बोलला, थांब, मी पोलिसांना फोन लावतो. इकडे सायलीचे श्वास हे चालूच होते. तिची नजर वरती गेली आणि तिने पाहिले की तिसऱ्याच खोलीवरनं, म्हणजेच तिसऱ्याच फ्लोअरवरनं ते 3 मुडदे हे सायलीकडे पाहत आहेत. निलेशच्या तोंडावरनं रक्त हे वाहत होते.
डोकं अर्ध फुटलेलं होतं. ते बाकीचे 2 शरीर हे देखील पांढरे पडले होते. हे तिघं तिच्याकडे पाहून हसत होते आणि सायलीला समजले की निलेश हा मुळात माणूस नव्हताच. जेव्हापासून ही तिथे आली होती तेव्हापासूनच ती एक आत्मा होती. म्हणजेच निलेश ही एक आत्मा होती. तिने सायलीचा जीव घेतला होता. आता ते घरनं पुन्हा एकदा बंद आहे. त्या बंगल्यामध्ये कोणी जात नाही. आणि हो, गेलंच तर आता तुम्हाला 4 व्यक्ती भेटतील. त्यात निलेश आणि सायली नक्की असतील. कधी जायचं असेल तर नक्की सांगा. कथा कशी वाटली? आवडली असेल लाईक, नसेल आवडली डिसलाईक. तुमचे काही कथा अनुभव असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या मेल आय डीवर, फेसबुक आय डीवर किंवा इंस्टाग्रामवर मला नक्की शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. भेटूया पुढील भागांमध्ये.